शिल्पात रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आज आपण खास मकर संक्रांतीसाठी अतिशय सोप्या पद्धतीने 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी कुरकुरीत आणि चविष्ट तिळगुळाची चिक्की बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे आपण तिळाची चिक्की बनवण्यासाठी 1 कप पॉलिश न केलेले सफेद तीळ घेतलेले आहेत। इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पॉलिश केलेले किंवा पॉलिश न केलेले कोणतेही तीळ वापरू शकता। त्यानंतर इथे आपण 1.5 कप गूळ घेतलेला आहे। गूळ आपण चांगला बारीक कापून घेतलेला आहे, म्हणजे तो लवकर विरघळला जातो। हा साधाच गूळ आहे। त्यानंतर आपण 2 चमचे तूप घेतलेले आहे। तिळाची चिक्की बनवण्यासाठी आपल्याला हे 3च साहित्य लागणार आहे। आता सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात। कढई आपण चांगली गरम करून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम लो केलेली आहे। आता लो फ्लेमवरती हे तीळ आपण 4 ते 5 मिनिटे चांगले फुलेपर्यंत भाजून घेऊया। तर 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत, छान फुललेले आहेत आणि तिळाचा तडतड आवाज यायला लागला की समजावे तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात। आता आपण पोळपाटाला तूप लावून घेऊयात। ही पूर्व तयारी आपल्याला पाक बनवण्याच्या अगोदरच करून ठेवायची आहे। लाटण्याला सुद्धा तूप लावून घेऊयात। आता आपण पाक तयार करायला घेऊयात। त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप टाकून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात। पाक तयार करताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे। आता हा गूळ आपण एकसारखा हलवत व्यवस्थित विरघळवून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता 1-2 मिनिटांमध्ये गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे। आता हा गूळ आपल्याला एकसारखा हलवत याचा कडक पाक तयार करून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे। तर 4 मिनिट झालेले आहेत। आपण गूळ एकसारखा हलवत पाक व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता गुळाला फेस यायला लागलेला आहे आणि पाकाचा कलर सुद्धा थोडासा बदललेला आहे। आपण पाक चेक करून पाहूयात। त्यासाठी थंड पाण्यामध्ये पाकाचे 2-3 थेंब टाकून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता पाकाची गोळी तयार होते, टणक असा आवाज येतोय। पण आपण हा गूळ खेचल्यानंतर तो ताणला जातोय, म्हणजेच आपला पाक अजून तयार झालेला नाही। अजून एखादा 2 मिनिट आपल्याला हा पाक चांगला शिजवून घ्यायचा आहे। 2 मिनिटांनंतर पुन्हा पाक चेक करूयात। तर तुम्ही पाहू शकता पाकाची गोळी तयार झालेली आहे, टणक असा आवाज येतोय आणि गुळाचे तुकडे देखील होत आहेत, म्हणजेच आपला पाक एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि आपण भाजून ठेवलेले तीळ या पाकामध्ये टाकून घेऊयात। तीळ पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। यापुढची कृती आपल्याला एकदम पटपट करायची आहे। मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ते आपल्याला पटकन पोळपाटावरती काढून घ्यायचे आहे। मिश्रण पोळपाटावरती व्यवस्थित एकसारखे करून घेऊयात। आता लगेचच आपण ही चिक्की लाटून घेऊयात। तुम्हाला जाड पातळ जशी हवी तशी तुम्ही ही चिक्की लाटू शकता। आपली चिक्की व्यवस्थित लाटून झालेली आहे। आता आपण लगेच ही चिक्की कापून घेऊयात। तुम्हाला लहान मोठ्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ही चिक्की कापून घेऊ शकता। तर इथे आपण चौकोनी आकारामध्ये चिक्की व्यवस्थित कापून घेतलेली आहे। आता अर्धा तास आपण ही चिक्की थंड करून घेऊयात। तर अर्धा तास झालेला आहे। आता आपण चिक्की काढून घेऊयात। तर तुम्ही पाहू शकता अगदी सहज पोळपाटापासून चिक्की वेगळी होत आहे। छान मस्त अशी आपली तिळाची चिक्की तयार झालेली आहे। आपण अशाच पद्धतीने आता सगळी चिक्की काढून घेऊयात। तर आवाजावरूनच तुमच्या लक्षात आले असेल की आपली तिळाची चिक्की छान कुरकुरीत तयार झालेली आहे। ही चिक्की महिनाभर चांगली राहते। तुम्ही सुद्धा या संक्रांतीला या पद्धतीने तिळाची चिक्की नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।